श्री रवनाथ इलेक्ट्रिकल्स अँड हार्डवेअर। आमच्याकडे इलेक्ट्रिक, प्लंबिंग, हार्डवेअर, वेल्डिंग, प्लास्टिक, दरवाजे फिटिंग मटेरियल, नट बोल्ट, इलेक्ट्रिक मशिनरीज, कलर, गणेश सजावटीसाठी लागणारे इलेक्ट्रिक मटेरियल आणि चार्जिंग टॉर्च होलसेल दरात मिळतील। आमचा पत्ता गाळा नंबर 4, वरदविनायक अपार्टमेंट, परब हॉस्पिटल जवळ, जिजामाता चौक, कुडाळ। संपर्क 9404 77 61 66 किंवा 9834 22 11 75। गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा। नमस्कार, आपण आता आहोत नेरूर या गावामध्ये। दर्शको, आपल्याला माहितीच आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक लोककला आहेत। त्या लोककला या ठिकाणी जागृत राहाव्या, काळानुरूप त्या जागृत राहाव्या, कुठे काळाच्या पडद्याआड जाऊ नये म्हणून गणेश चंदनशिवे सर जे आहेत ते आपल्यासोबत आहेत। ते गणपती बाप्पाला साकडं घालणार आहेत आणि त्या एका गाण्याच्या माध्यमातून ते साकडं घालणार आहेत। नेमकं काय साकडं असणार आहे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया। सर, नेमकं काय नवीन काय मेजवानी तुम्ही घेऊन आलाय? मुळामध्ये लोकरंगभूमी अति प्राचीन आहे, तिचे पाळमुळं अगदी खोलवर रुजलेली आहे। प्रदेश परत्वे आपण जर पाहिलं महाराष्ट्रामध्ये तर 5ही प्रांतामध्ये गणपतीला जास्त आद्यदैवत म्हणून लोककलांमध्ये पूजल्या जातं आणि त्यातल्या त्यात कोकण ही पवित्र भूमी आहे आणि या पवित्र भूमीमध्ये गणेशाला नमन करणे, गणेशाचं वंदन करणे, कोकणस्थ माणूस जरी साधा भोळा असला तरी भगवंताची आळवणी करण्यामध्ये तो कुठे पाठीमागे राहत नाही। आणि म्हणून या कोकणच्या पुण्यभूमीमध्ये आम्ही चपईपासून, वारकरीपासून, वासुदेवांपासून, नमनखेड्यांपासून, कळसूत्री बाहुल्यांपासून, चित्रकथीपासून ते आदिवासींपर्यंत, म्हणजे आदिवासी ठाकरांमध्ये सुद्धा गणपतीची एक वेगळी परंपरा आहे। बरोबर। आणि त्या परंपरेला सुद्धा एक वेगळ्या पद्धतीने आळवणी घातली जाते। लोकरंगभूमीवरच्या प्रयोगात्मक लोककलांची जी सुरुवात होते ती गणेशाला वंदन करून होते आणि म्हणून आम्ही लोकबाप्पा यावर्षी, कारण या जगावर, या देशावर, तुमच्या आमच्यावरती कोरोनाचं संकट आलं आणि एका छोट्याशा विषाणूने आम्हाला एकदम म्हणजे मातीत मिळवण्याचा प्रयत्न केला। आमच्या या गणपती बाप्पांमधून, आमच्या आळवणीमधून आम्ही बाप्पांना साकडं घालणार आहोत की या देशावर, या कोकण भूमीवर, या महाराष्ट्रावर सुख, समृद्धी आणि शांती लाभू दे आणि लोककलावंतांची जी दुरावस्था झालेली आहे, ते त्यांना जे कामं मिळत नव्हते त्या लोककलावंतांना पुन्हा पहिल्यासारखे कामं मिळत आणि अशीच या लोककलांची उत्तरोत्तर प्रगती हो। कारण अलीकडच्या काळामध्ये जागतिकीकरणाच्या युगात पारंपरिक लोककला ज्या आहेत त्या अस्तंगत होत चाललेल्या आहेत। त्याचं कुठेतरी जतन, संवर्धन व्हावं, त्याचं कुठेतरी प्रिझर्वेशन व्हावं आणि मौखिक परंपरेने आलेली ही परंपरा आहे एका पिढीपासून दुसऱ्या पिढीपर्यंत जावे। कारण मी स्वतःला भाग्यवान समजतो की या कुडाळ गावामध्ये, पिंगोळीमध्ये पद्मश्री गंगावणे साहेब आहेत, परशुराम गंगावणे हे आमचे गुरु आहेत तसे, आणि त्यांनीसुद्धा एक परंपरा जपलेली आहे कळसूत्री बाहुल्यांची, ती आपण त्यांच्याकडून ऐकूया। सर, मी तुम्हाला अजून एक प्रश्न विचारतो। तुम्ही आता एवढं सांगितलंय, सगळ्यांचीच उत्कंठा जी आहे ती दाटून आली आहे। नेमका लोकबाप्पा कधी नेमक्या लोकांच्या भेटीला येणार आहे? हा आता बाप्पाचं आगमन होतच आहे थोड्या दिवसामध्ये आणि जेव्हा गणेशाचं आगमन होईल तेव्हा आमचा बाप्पासुद्धा लोकांमध्ये जाईल आणि लोकांमध्ये गेल्याच्या नंतर सगळ्यांना तो आशीर्वाद देईल अशी अपेक्षा व्यक्त करतो। आपल्यासोबत पद्मश्री पुरस्कार विजेते परशुराम गंगावणे सर देखील आहेत। मी त्यांच्याकडे जातोय। सर, काय सांगाल, एका वेगळ्या पद्धतीने आपला बाप्पा आपल्या भेटीला येणार आहे, नेमक्या काय भावना व्यक्त करा? नमस्कार, मी परशुराम गंगावणे। आज या ठिकाणी या कोकणामध्ये ज्या शूटिंग चालू झालेली आहे ती सर्वप्रथम आपल्या महाराष्ट्रातल्या सर्व लोककला याची शूटिंग आज या ठिकाणी चालू झालेली आहे आणि ह्या शूटिंगमध्ये, ह्या सिरीजमध्ये तुम्हाला आपल्या कोकणामधले, आपल्या महाराष्ट्रातले वेगवेगळे गणपती, आदिवासी म्हणा, नागपुरी म्हणा, सगळे जेवढे गणपती आहेत त्याच्यातून आपण दाखवले गेलेले आहेत। आणि सर्वात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे हे आपले जे लोककला ज्या आहेत ह्या लोककला आता संपलेल्या, थोडक्यात सांगायचं म्हणजे संपलेल्या लोककला परत एकदा त्या जिवंत झाल्या पाहिजेत आणि जिवंत करण्यासाठी ह्या लोकांनी आज पुढारपण घेतलेला आहे। थोडक्यात सांगायचं म्हणजे आमची देवाजवळ एकच विचार राहील, आमची मागणी राहील
की आपल्या ह्या महाराष्ट्रामध्ये नव्हे भारतामध्ये देशामध्ये जे काही संकट आलेलं आहे ह्या कोरोनाचं ते आधी दूर हो ह्या दृष्टिकोनाने आम्ही देवगणपतीमध्ये आम्ही साकडं पण घातलेलं आहे. आणि ही परत एकदा आपली ह्या 2 वर्षापूर्वी ज्या कला होत्या कलावंतांना सर्वांना कामं मिळत होती आणि त्यांचा उदरनिर्वाह साधन होत होता आणि ह्या 2 वर्षामध्ये पूर्णपणे लोककला संपूर्ण सगळ्या संपलेल्या होत्या आणि त्या परत जिवंत होण्यासाठी या सर्व लोकांनी आज पुढाकार घेतलेला आहे. याबद्दल त्यांचं मी आधी धन्यवाद करतो. आणि मी मुळामध्ये असं आहे की ही जी संकल्पना जी सुचली, जे क्रिएटिव्ह डायरेक्टर आहेत, नेहमी नवीन नवीन उपक्रम करत असतो सुमित पाटील, माझा मित्र आहे, विद्यार्थी मित्र आहे. वेगवेगळ्या पद्धतीने सामाजिक भान ठेवून अंध मुलांसाठी काम असेल किंवा मूकबधिरांसाठी काम असेल, तो एक सामाजिक जाणीवेने झपाटलेला असा कलावंत डिरेक्टर आहे. आणि ही संकल्पना जेव्हा त्याला सुचली तेव्हा त्यांनी मला सांगितलं की सर आपल्याला बाप्पावरती एक गाणं करायचं आहे आणि तुम्ही ते लिहाल का? तर म्हटलं नक्कीच लिहील मी. मला भाग्य लाभलं की तू मला या गणपतीच्या वेळेला जे गाणं बाहेर येईल ते मला लिहायचा मान देतो. ॲक्च्युली त्या गाण्याची जी धाटणी आहे ती दांगट धाटणी आहे. म्हणजे घाटावरती जो तमाशा चालतो, तमाशामध्ये जो गण चालतो, त्या गणाची ती चाल आहे पारंपरिक बाजाची, की त्याच्या मूळ बाजाला कुठेही हात न लावता आधुनिक युगामध्ये सुमितने ते गाणं रेकॉर्ड करून घेतलेलं आहे आणि आता इथे त्याचं चित्रीकरण सुरू आहे. मला त्यामुळे कोकणात येण्याचा मान मिळाला. तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आमचं गाणं लोकांपर्यंत पोहोचेल, पूर्ण महाराष्ट्रभर पोहोचेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. आपल्यासोबत या गाण्याचे निर्माते तथा दिग्दर्शक सुमित पाटील सर देखील आहेत. सर काय सांगाल, नेमका काय कन्सेप्ट आहे? खरं तर लोककला ज्या आहेत ह्या आजच्या उत्सवाच्या काळामध्ये ना इव्हेंटचं स्वरूप प्राप्त झालं आहे, त्यामुळे कुठेतरी मागे पडत चाललेलं आहे. आम्ही बाप्पाजवळ एवढंच सांगतो की ह्या लोककलांना पुन्हा एकदा संजीवनी दे. म्हणजे त्या लोककला तशाच आहेत, फक्त आपणच त्यांना कुठेतरी मागे ठेवलेलं आहे. तर त्यांना कुठेतरी संजीवनी मिळावी. लोकपरंपरा आणि त्याचं जे अस्तित्व आहे ते आपण टिकवून ठेवण्यासाठी हे खरं तर गणरायाला तारण्याचं आम्ही साकडं घालतोय आणि तो नक्की पूर्ण करेल या गणपतीमध्ये. कोकणातल्या कला असतील किंवा अख्ख्या महाराष्ट्रभरातल्या कला असतील, पण गणपती म्हटल्यानंतर आपल्याला कोकण आठवतं, कारण कोकणातले गणपती फारच सर्वश्रुत आहेत. आणि म्हणूनच मला असं वाटलं की हे आपण कोकणातल्या एका अशा घरात करावं. तर म्हणून आम्ही हे चौपाटीवरचं जे घर निवडलेलं आहे तिथेही गणपतीची अनेक वर्षांची परंपरा आहे, 1700 काळापासूनची. त्यामुळे आम्ही तिथे हे सगळं करतो. ह्याचं खूप सुंदर लेखन आणि सगळं संगीतबद्ध जे गणेश रंगवंशी सरांनी केलेलं आहे ते लोककलेचे एवढे वर्ष अभ्यासक आहेत. आणि आमचं दरवेळेला जेव्हा आमचं भेटणं होतं तेव्हा नवीन नवीन विषयाला वाचा फोडल्या जातात, तसा हा एक विषय आम्ही आज इथे निवडलेला आहे. ह्याचं चित्रीकरण पराग सावंत आणि मिलिंद आडेलकरनी केलेलं आहे, जे इथलेच आहेत. आणि बेसिकली ह्या पूर्ण गाण्याचं जर आज म्हणजे हित असेल तर ते म्हणजे आज इथे इतके लोककलावंत जमा झालेले आहेत, याच्यापेक्षा मोठं हित नसेल. आणि त्यामुळे हे गाणं घडतं आहे. तर नक्कीच मला असं वाटतं की प्रेक्षकांना आवडेल हीच गणरायाच्या मी प्रार्थना. धन्यवाद सर. तर या ठिकाणी महाराष्ट्रात ज्या ज्या लोककला आहेत त्या लोककला जागृत राहाव्या यासाठी आपल्या गणपती बाप्पाला गाण्याच्या माध्यमातून प्रार्थना करण्याचं काम हे या ठिकाणी चालू आहे. या ठिकाणी थोड्याच वेळात आपला लोकबाप्पा आहे, थोड्याच दिवसात जो लोकबाप्पा आहे तो गणेश चतुर्थीच्या आधी दर्शकांच्या आणि आपल्या लाडक्या भक्तगणांच्या भेटीला येणार आहे. त्यामुळे गणपती बाप्पाची आपल्याला वाट तर पाहावीच लागेल. चिन्मय घोगळे, कोकणशाही, नेरूळ. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.